नमस्कार, मी ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरीज रेसिपी मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत फक्त अर्धा चमचा मिठापासून स्टीलची भांडी काळी कुट्ट चिकट आणि तेलकट, सोबतच त्यावरती धुळीचा थर साठलेला असेल आणि अगदी 5-6 महिने जुने भांडे जरी असतील तरी त्यावरचा थर पूर्ण काढण्यासाठी आणि भांडी नव्यासारखी चमकवण्यासाठी आपण एक सोल्युशन बनवले. या सोल्युशनचा वापर केल्यामुळे भांडी अगदी नव्यासारखी चकाचक होतात. आणि यामध्ये आणखीन काय काय साहित्य टाकले ते पण बघा. दिवाळी दसऱ्यासाठी सगळेजण भांड्यांची साफसफाई, घराची साफसफाई करतात, त्यावेळी आपल्याला स्टीलची भांडी ही साफ करायची असतात. त्यावरचा चिकट तेलकट थर पूर्णपणे घालवायचा असतो. काही स्टीलची भांडी मोठी मोठी असतात, जसे की हंडा, कळशी अशा प्रकारची किंवा रॅक वगैरे, तर यावर चिकटपणा आलेला सहजरित्या घालवण्यासाठी या सोल्युशनचा वापर तुम्ही करू शकता. हे जे सोल्युशन आहे यामध्ये मी एक वाटी पाणी टाकलं आणि त्यानंतर सोडा टाकलेला होता, त्यामुळे हे पाणी अशा पद्धतीने खूप जास्त यामध्ये फेस तयार झालेला आहे. आणखीन काय काय साहित्य किचनमधलं आपण वापरलं आहे ते पण बघूया. सोल्युशन कशा पद्धतीने बनवलं याची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून सगळ्यांनाच या व्हिडिओचा छान फायदा होईल. आणि या दसऱ्यासाठी, दिवाळीसाठी जेव्हा साफसफाई करायची असेल तुम्हाला, त्यावेळी या सोल्युशनचा वापर खूप जास्त प्रमाणात करता येईल. आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा. शेवटी नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि समोरच्या घंटीवरही क्लिक करा. रिॲक्शन छान झालेली आहे, त्यामुळे फेसही आलेला आहे या सोल्युशनवरती. पूर्ण फेस आहे तो खाली जाईल. आता आपण थोडंसं याला ढवळून घेऊया आणि त्यानंतर ह्यामध्ये जे सोल्युशन बनवलंय ते दुसऱ्या भांड्यात मी काहीतरी ओतून घेते कशात तरी, म्हणजे तुम्हाला याचा इफेक्टही कळेल. मी ज्या ज्या भांड्यांना घासून दाखवणार आहे तुम्हाला तर ते सुद्धा लक्षात येईल. तर चिकटपणा आणि तेलकटपणा जातो, चकाकी पूर्ण येते भांड्यांवर, नव्यासारखे भांडे होतात. बऱ्याचदा आपण डिटर्जंटने, साबणाने किंवा मग विमजेलने भांडे घासतो ना, त्यावेळी काय होतं, भांडे घासले तरी चिकटपणा पटकन जात नाही, जरासा जोर लावावत लागतो. तर ते पूर्ण चिकटपणा डब्यावरचे दाग धब्बे निघण्यासाठी किंवा मग त्यावरती बारीक असे थेंब वगैरे उमटू नये, पूर्ण एकसारखी चकाकी त्यावरती यायला हवी, यासाठी हे सोल्युशन एकदा नक्की बनवून बघा. दसऱ्यामध्ये साफसफाईला खूप कामी येईल. साधी भांडे घासायचे असतील तरीही आणि चिकट तेलकट डबे घासायचे असतील तरीही तुम्हाला हे सोल्युशन वापरता येईल. फक्त स्टीलच्याच नाही तर ॲल्युमिनियमची भांडी असतील किंवा मग अशा प्रकारे स्टीलची भांडी असतील तरी तुम्हाला हे वापरता येईल. आता माझा हा जो कासाचा तांब्या आहे तर हा सुद्धा मी स्वच्छ करण्यासाठी या सोल्युशनचा वापर केला. आणि यामध्ये सोल्युशन बनवण्याचं कारण इतकंच होतं की आतमधून तांब्या स्वच्छ करायला कठीण जातं, म्हणून मी या तांब्यामध्ये हे सोल्युशन बनवलं. तुम्ही सुद्धा बनवत असताना तांब्याचं किंवा पितळाचं कोणतंही भांडं किंवा तांब्या घ्यायचा आणि त्यामध्ये हे सोल्युशन बनवायचं, म्हणजे भांडं जे आहे ते आतमधून आपोआपच स्वच्छ होतं. तर बघू शकता पितळेच्या भांड्यावर पण याचा इफेक्ट होतो. पण कालच आपण पितळेच्या भांड्यावरती पितांबरी बघितलेली आहे, खूप जास्त युजफुल आणि इफेक्टिव्ह आहे ती. त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती पण व्हिडिओ बघा. आणि या पद्धतीने तुम्ही आजचा पण व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, म्हणजे स्टीलच्या भांड्यासाठी तुम्हाला याचा वापर करता येईल. हे सोल्युशन बनवायला पण तितकं सोपं आहे. मी जे जे साहित्य आता वापरलं आहे ते सगळं किचनमध्ये आणि घरामध्ये उपलब्ध असतं. जसं माझ्याकडे आहे तसं तुमच्याकडे पण नक्की असणार आहे. तर बनवायला पण 5 मिनिटं लागतात आणि यापासून जी भांडी घासली जातात ना तर ती पटकन निघतात, कारण यामध्ये आपण खायचा सोडा पण वापरलेला आहे, मीठ पण आहे, अजून कोणकोणतं साहित्य ते पण बघूया. तर बनवण्याची एक सोपी पद्धत पण तुमच्यासोबत शेअर केली आहे, जेणेकरून भांडे निर्जंतुक तर होतात पण चकाकी बघा भांड्यांवर अशा प्रकारची येते की तुम्ही कुठल्याही डिटर्जंटने आणि कुठल्याही लिक्विडने भांडे घासल्यावर या भांड्यांवर चमक येणार नाही ना, एवढी छान चमक येते. आणि त्यानंतर तुम्हाला वारंवार वाटेल की स्टीलची भांडी घासण्यासाठी आपण हे सोल्युशन बनवायलाच हवं, कारण की स्टीलची भांडी इतकी चमकलेली आहेत माझीसुद्धा. आणि मी दसऱ्यासाठी तर नेहमीच करत असते हे सोल्युशन, पण जेव्हा भांडी डल होतात आणि मला असं वाटतं की डब्यांवर खूप जास्त चिकटपणा आणि धूळ आलेली आहे तर तो घालवण्याची गरज आहे, त्यावेळी मी हे सोल्युशन नक्की बनवते. आणि भांडी स्वच्छ होणंच फक्त गरजेचं नसतं, ते निर्जंतुक व्हावेत हे सुद्धा गरजेचं असतं. तर त्यामुळे भांडी निर्जंतुक सुद्धा होतात, यासाठी मी काहीतरी वापरलेलं आहे. जे वापरलं आहे ते नक्की तुमच्याकडे पण असणार आहे, त्यामुळे भांडी स्वच्छ करण्यासाठी हे लिक्विड तुम्ही बनवू शकता. आणि भांडी घासताना मी जे डबे वापरलेत ना आता, ते पूर्ण चिकट आणि तेलकट होते, आतमधून पिठाने सुद्धा भरलेले होते.
तर हे सगळे दाखवल्याचं कारण हे इतकंच की रिझल्ट तुमच्या समोर असावा आणि तुम्हाला त्याचा प्रूफ मिळावा, यासाठी मी ही भांडी दाखवत असते. नाहीतर भांडी तुमच्या समोर इथे व्हिडिओमध्ये घासण्याची अजिबात गरज लागत नाही. पण तुमच्या समोर जर हा प्रूफ नसेल तर तुम्हाला नक्कीच कळणार नाही की ह्या भांड्यासाठी हे सोल्युशन खरंच युजफुल आहे की नाही. आणि बरेच जण ते ट्राय करण्यापासून पण थांबतात, म्हणजे करत नाहीत, की जर आम्हाला दाखवलंच नाही की खरंच भांडी निघतात का तर आम्ही कशाला करावं, कारण आमचं सामान जे आहे वापरलं गेलेलं ते देखील वाया जाईल. म्हणून बरेच जण सोल्युशन बनवतच नाही, म्हणून हे मी दाखवत असते. तर ही जी कळशी होती माझ्याकडे तर त्याला मी असं छान घासून घेतले आणि याचा जो बुडाचा भाग होता तो एकदम असा डल झालता, त्यावर धूळ पण बसलेली, चिकटपणा पण भरपूर होता, तर तो घालवण्यासाठी मी इथे या सोल्युशनचा वापर केला. आणि तारेच्या घासणीनेच भांडे घासले, जसं रेग्युलर भांडे घासतो तसं, पण मेहनत खूप कमी लागली. आपल्याला जे भांडी घासून अगदी हात दुखायला लागतो तर त्या पद्धतीने तुम्हाला या सोल्युशनमुळे हात वगैरे दुखणार नाही, फार जास्त जोर लावायची पण गरज लागणार नाही. अगदी सोल्युशन बनवायचं, पटापट भांडी अगदी स्वच्छ होतात. आणि फायनली इथे दोन तीन मी भांडी तुम्हाला दाखवलेली आहे, एक कासाचं आणि एक दोन स्टीलची भांडी आहेत. तर या डब्यांवर डाग तुम्हाला कुठेच दिसत नसेल. एक कोरडं कापड घ्यायचं आहे, म्हणजे एखादं कॉटनचं वगैरे, आणि त्याने याला स्वच्छ असं पुसून घ्यायचं. असं पुसल्यानंतर ही भांडी छान वाळवून घ्यायची. फायनली यावर कुठलाही डाग पडत नाही किंवा मग डाग धब्बे दिसतच नाहीत, एकदम प्लेन आणि स्वच्छ अशी ही डबे झालेली आहेत. घासून बरेच डबे घासले नंतर भांडे घासले पूर्ण असे स्टीलचे जेवढे होते तेवढे या सोल्युशनने. सोबतच रॅक घासायला पण याची खूप मदत झालेली आहे. कमी मेहनतीमध्ये पटापट आपलं हे घासून होतं. बघूया सोल्युशन कसं बनवायचं ते. यासाठी हा तांब्या वापरला आहे, आतून किती काळा कुठे बघू शकता. नंतर तो स्वच्छ झालेला आहे या सोल्युशनमुळे. या काचाच्या तांब्यामध्ये मी हे बनवते. तुम्ही कुठल्याही तांब्याच्या पितळेच्या भांड्यात बनवा, जे तुम्हाला आतून काळं झालेलं दिसत असेल आणि ते क्लिनिंगसाठी कटिंग जात असेल ना त्यामध्ये बनवा. तर यामध्ये मी एक मोठा चमचा खायचा सोडा आणि अर्धा चमचा मीठ टाकले. तर हे दोन्ही साहित्य मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, पण आणखीन एक महत्त्वाचं साहित्य आपण यामध्ये ॲड केले, ज्याने भांडे खूप स्वच्छ झालेले आहेत आणि निर्जंतुक पण झालेले आहेत. तर अर्धा चमचा मी यामध्ये डिटर्जंट पावडर पण टाकलेली आहे. कोणती पण टाका, व्हीलची टाका किंवा रिनची टाका, जी कोणती असेल तुमच्याकडे उपलब्ध, गडीची असेल गडीची टाका. तर ह्या तीन गोष्टी टाकायच्या आहेत. तर डिटर्जंट पावडर जास्त टाकायची गरज नाही, अर्धा चमचा टाकली तरी चालेल. बाकीचं साहित्य जे आहे ते सुद्धा खूप जास्त कामी येणार आहे, त्यामुळे जे साहित्य सांगितलं ते व्यवस्थित फॉलो करा आणि कुठलं साहित्य स्किप करू नका. पद्धत सांगितलेली आहे तशा पद्धतीने हे सोल्युशन बनवा. सोपत आहे बनवायला, पण वेळ पण लागत नाही. तर ह्यामध्ये मी आता तुरटी घेतली आहे. एक चमचाभर ही तुरटी घ्यायची आहे, म्हणजे अशी फोडून घ्यायची, अंदाजेच एक छोटासा खडा घ्यायचा, साधारण पाऊण किंवा एक चमचाभर ही भरेल आता कुटल्यानंतर. तर ही आपल्याला नंतर मोजता येते अशी बारीक वाटल्यानंतर. मिक्सरला फिरवण्यापेक्षा खलबत्त्यात कुटायची, म्हणजे पटकन बारीक पण होते आणि पावडर व्हायला वेळ लागत नाही. तशी तर ही पाण्यामध्ये अशी टाकली तरी विरघळून जाते, अशी थोडीशी जर राहिले मोठे मोठे कण तरी चालेल. पण मी याला छान कुटून घेतलं खलबत्त्यात, पावडरच केली त्याची. एक वाटीभर पाणी टाकलं मी यामध्ये या मिश्रणामध्ये. या सगळ्यांची रिॲक्शन जेव्हा होते ना तेव्हा भांड्यांवर त्याचा इफेक्ट खूप दिसतो. चिकटपणा घालवायला तुम्हाला तारेच्या घासणीने असेल, स्क्रबरने असेल, जर अशीही मेहनत घ्यावी लागणार नाही. नक्की हे सोल्युशन बनवा, खूप युजफुल आहे. दसऱ्यासाठी तरी बनवा. कोणकोण बनवणार आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून, तेही कमेंटमध्ये लिहा. ते वाचल्या मला खूप आनंद होतो. खूप छान वाटतं की व्हिडिओ इथे पोहोचला आहे, तिथे पोहोचला आहे हे जाणून. नवीन असाल तर सबस्क्राईब करून समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि सगळ्यात महत्त्वाचा, व्हिडिओ शेअर करताना मित्रपरिवारासोबत शेअर करायचा, तुमच्या फ्रेंडसोबत फॅमिलीसोबत शेअर करायचा आहे. आणि व्हॉट्सअप फेसबुकला कुठेही शेअर करू शकता. आणि व्हिडिओ जो आहे तो आजचा शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.